मैत्रिणीनो आणि बहिणीनो नमस्कार सर्वांना आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे। तर हा स्पेशल व्हिडिओ आहे। मी याच्या अगोदर काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला होता की ऑनलाईन जॉब करून 12,000 रुपये आपण घरी बसून कसं कमवू शकतो। जर तुम्ही तो व्हिडिओ पाहला नसेल तर तुमचा हा व्हिडिओ लक्षात येणार नाही आहे, तर आय बटनवर मी तो व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही क्लिक करा, आधी तो व्हिडिओ बघा। आणि ज्यांनी ज्यांनी ते व्हिडिओवर कमेंट केलेले आहे त्या सर्वांची प्रश्नाची उत्तर ह्या एकाच व्हिडिओमध्ये आहे। आणि कसं आहे, प्रत्येकाच्या कमेंटला उत्तर देणं होत नाही, त्याच्यामुळे माफी मागते। कारण तुम्हाला माहिती आहे माझं शेड्यूल एवढं बिझी झालेलं आहे की प्रमाणाच्या बाहेर, म्हणजे असं समजा की स्वतः स्वतःला वेळ देणं होत नाही आहे। त्यामुळे सर्वांची माफी मागते की तुमचं एवढं भरभरून प्रेम मिळत आहे परंतु प्रत्येकाला रिस्पॉन्स देणं होत नाही। परंतु हा एवढं सांगते की तुमच्या प्रत्येकाची कमेंट्स मी पाहत असते, फक्त त्याला रिप्लाय देणं होत नाही। तर आतापर्यंत जर तुम्ही तो व्हिडिओ पाहला नसेल तर आय बटनवर क्लिक करा आणि तिथे तुम्ही तो व्हिडिओ बघा, आणि नंतरच हा व्हिडिओ तुमच्या लक्षात येणार आहे। तर पुष्कळ जणांच्या कमेंट्स आहे की ताई आम्हालासुद्धा स्पॉन्सरशिप करायची आहे, तर स्पॉन्सरशिप करण्यासाठी काय करावं लागेल आणि स्पॉन्सरशिप कशी करायची, हे जे तुमचे प्रश्न आहे या सर्वांची उत्तरे याच व्हिडिओमध्ये आहे। तर व्हिडिओ थोडाही स्किप न करता पूर्णपणे बघा। आत्तापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेलच्या आयकॉन बटनवर क्लिक करा आणि ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओची सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येणार। तर वळूया तुमच्या पहिल्या प्रश्नाकडे की ऑनलाईन जॉब कसा करायचा। तर ऑनलाईन जॉबचे प्रकार भरपूर आहे, तुम्ही कुठून आणि कधी कुठूनही सुरुवात करू शकता। तर तुमचा पहिला प्रश्न असा होता की आम्हालासुद्धा कॉलिंगचा जॉब हवा आहे, म्हणजे बजाज फायनान्समध्ये, त्याच्यासाठी काय करावं लागेल, आमचं एज्युकेशन इतकं झालं तितकं झालं, अशा भरभरून तुमच्या कमेंट्स आहेत। तर मी तेवढं तर काही सांगू शकत नाही, तर तुम्ही एक काम करा, तुमच्या गावात जर फायनान्स असेल किंवा बजाज फायनान्स असेल तर तिथं जाऊन तुम्ही चर्चा करा किंवा विचारा। कारण कसं आहे, आपल्या आजूबाजूला भरपूर जॉब असतात परंतु आपल्याला माहिती नसते किंवा आपण घाबरतो विचारायला। आपल्याला कामाची गरज आहे, तुम्हाला मी याच्या अगोदरही सांगितलेले आहे की कामाची गरज आपल्याला आहे, तर आपल्याला त्या कामापर्यंत जावं लागेल। ते काम आपल्यापर्यंत येणार नाही, आपल्याला थोडंसं परिश्रम करून त्या कामापर्यंत जावं लागणार, तेव्हाच तुम्हाला जॉब मिळणार आहे, लक्षात असू द्या। त्याच्यानंतर सांगायचं झाल्यास की डीमार्ट अकाउंट कसं उघडायचं आणि त्याची प्रोसिजर काय, तर तुमच्या गावातसुद्धा भरपूर जण डीमार्ट अकाउंट उघडत असेल, तर ते बघा तुम्ही कुठं उघडतात काय उघडतात। थोडीशी तुमच्या गावात म्हणजे जे कॅफे वगैरे असतात तिथं तुम्ही चर्चा करा, किंवा तुमच्या गावातच आजूबाजूला सर्च गुगलमध्ये टाकून बघा की जवळपास कोणता जॉब आहे का कॉलिंगचा वगैरे। आणि कसं आहे, फायनान्समध्ये जे आधीपासून आहेत त्यांना म्हणजे कॉलिंगचा वगैरे आणि जो मी जॉब करत आहे तो लवकर लागू शकतो, आणि अदरवाईज ते म्हणजे लवकर कोणाला त्या क्षेत्रात जाणं सोपी नाही, हे लक्षात असू द्या। आणि त्याच्यानंतर आता सांगते स्पॉन्सरशिपचं की मी हे एवढ्या कंपन्यांचे स्पॉन्सरशिप करत आहे, तर तुमचे प्रश्न आहेत की बाबा म्हणजे स्पॉन्सरशिप तुम्ही कशी करता, तुम्हाला ते पैसे देतात काय, किंवा तुम्ही ते कपडे ठेवून घेतात का, असे भरपूर तुमचे प्रश्न आहे। तर याच व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देणं लक्षात नाही। स्पॉन्सरशिप हे तीन प्रकारची असते। पहिली एक की आपण फ्रीमध्ये स्पॉन्सरशिप करतो, म्हणजेच की ते आपल्याला प्रोडक्ट देतात आणि आपण ते प्रोडक्ट यूज करायचे आणि आपल्याचकडे ठेवायचे, ते आपल्याला एक रुपयासुद्धा देत नाही, ही एक पहिली प्रकारची स्पॉन्सरशिप आहे। दुसरी एक स्पॉन्सरशिप आहे की आपल्याला एक ते अमाऊंट देतात, त्या अमाऊंटमध्ये आपल्याला काही प्रोडक्ट घ्यावे लागतात, ते प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचावे लागतात, म्हणजे ते प्रोडक्टची माहिती वगैरे सविस्तर तुम्हाला द्यावी लागते, त्याच्यानंतर ते प्रोडक्ट त्यांना परत करावे लागतात आणि आपले पैसे परत घ्यावे लागते। हे झालं दुसऱ्या प्रकारची स्पॉन्सरशिप। आणि तिसरी स्पॉन्सरशिप म्हणजे की आपल्याला ते प्रोडक्ट पण देतात आणि वरून काही अमाऊंट पण देतात, म्हणजे मानधन देतात, तर अशा प्रकारचे स्पॉन्सरशिप असते। तर स्पॉन्सरशिप कोण करू शकते, पहिला मुद्दा। तर तुम्हाला असं वाटणार मला पण स्पॉन्सरशिप करायचं आहे, आणि प्रत्येकाला वाटते की जर एवढं प्रोडक्ट भेटत आहे एवढे पैसे भेटत आहे तर मी सुद्धा स्पॉन्सरशिप करू, असं प्रत्येकाला वाटते, आणि बरोबर आहे। जो कोणी हा व्हिडिओ बघत आहे तो प्रत्येकजण स्पॉन्सरशिप करू शकते, मी बरोबर बोलत आहे की प्रत्येकजण स्पॉन्सरशिप करू शकते, परंतु कसं काय, त्याची कारणे कसं काय, आणि असं काय करावं लागते की स्पॉन्सरशिपवाले तुमच्याशी कॉन्टॅक्ट करावं लागते, आणि ते कॉन्टॅक्ट कसे करतात ते सविस्तर तुम्हाला मी माहिती आता सांगते। सगळ्यात पहिले तर स्पॉन्सरशिप कोणाकोणाला मिळते, तर तुमचं जर सोशल मीडियावर एक किंवा दोन किंवा तीन ठिकाणी अकाउंट असेल
आणि तुमची प्रत्येक ठिकाणावर भरभरून फॉलोअर्स असतील, तुम्हाला भरभरून लाईक्स असतील, तर तुम्हाला स्पॉन्सरशिप मिळते. म्हणजेच की माझं अकाउंट इन्स्टाला पण आहे, माझं अकाउंट फेसबुकला पण आहे आणि माझं यूट्यूबला आहे. त्याच्यानंतर स्पॉन्सरशिपवाले कंपनीवाले हे पाहतात की तुम्ही व्हायरल किती आहे, म्हणजे तुमची जे अकाउंटची ॲनालिस्टिक आहे किंवा लॅगोरिदम आहे, म्हणजे तुमचे तुमचं चॅनल कसं पळत आहे हे ते पाहत असतात. म्हणजे ते 2-3 महिन्यापासून आपल्यावर डोळे ठेवत नसतात ते की यांचं चॅनल कसं ग्रो करत आहे. जर तुम्हाला स्पॉन्सरशिप हवी असेल तर तुम्ही सोशल मीडियावर प्रत्येक ठिकाणी ॲक्टिव्ह हवे. त्याच्यानंतर तुमचा प्रत्येक व्हिडिओला म्हणजे केचच्यावर लाईक्स आणि व्ह्यूज हवे. म्हणजे 1 लाखाच्यावर तुमच्या प्रत्येक व्हिडिओला व्ह्यूज हवे आणि 1000च्यावर लाईक्स हवी. माझे असे भरपूर व्हिडिओ आहेत की त्याला 1000च्यावर लाईक्स आहे आणि काही 1-2 असे माझे व्हिडिओ आहे, तुम्ही सर्च करून बघा की त्या व्हिडिओला 1 मिलियनच्यावर सुद्धा व्ह्यूज गेलेले आहेत. तर हे सर्व ते बघतात आणि ते डायरेक्टली आपल्या ईमेल आयडीवर मेसेज पाठवतात की तुम्ही कोलॅबोरेशन करता का आमच्यासोबत. आणि कोलॅबोरेशन याचा अर्थ आहे की सहभागी होणं, म्हणजे त्यांचं जे प्रोडक्ट आहे ते सर्व जनतेपर्यंत पोहोचवणं. ते घरोघरी जाऊ शकत नाही, परंतु त्यांना माहिती आहे की प्रत्येकजण जो यूट्यूबर आहे त्याची जी पाहणारी म्हणजे जे सबस्क्रायबर्स आहेत त्यांना जे पाहणारे लोक आहेत ते वेगळे आहेत. कारण मी जर मिडल क्लासमधली आहे तर माझे जे व्हिडिओ आहेत ते माझ्यासारख्या मुलं मुली किंवा अशा स्त्री आणि काही मोठ्या घरच्या पण बघतात मला माहिती आहे. तर प्रत्येक जणाचं जे म्हणजे सबस्क्रायबर्स आहे वेगवेगळे असतात, त्याच्यामुळे प्रत्येकाला स्पॉन्सरशिप मिळते. तर ती कशी मिळते? ते आपल्या मेल आय डीवर स्पॉन्सरशिपसाठी आपल्याला ॲग्रीमेंट पाठवतात. त्यांच्या काही अटी शर्ती असतात, त्याप्रमाणे आपल्याला ते वाचून घ्यावं लागतात, साइनअप करावं लागते, त्यांना काही डॉक्युमेंट वगैरे द्यावं लागते, आपले पॅन कार्ड वगैरे. आणि त्याच्यानंतर त्यांचं आपलं ॲग्रीमेंट होते. ॲग्रीमेंट हे 1 वर्षासाठी असते प्रत्येक कंपनीसोबत. म्हणजे एक वेळा आपण त्यांची स्पॉन्सरशिप घेतली तर आपल्याला वर्षभर त्यांच्यासोबत काम करावं लागतं. आणि लास्टमध्ये म्हणजे वर्षाच्या शेवटी ते ठरवतात की आता यांच्यासोबत काम करायचं आहे की नाही. नंतरसुद्धा आपल्याला भरभरून स्पॉन्सरशिप मिळत राहते, परंतु त्याच्यासाठी एकच करावं लागणार की तुम्हाला प्रत्येक ठिकाणी सोशल मीडियावर अकाउंट उघडावं लागेल आणि व्हायरल व्हावं लागेल. म्हणजे तुम्ही म्हणणार की माझं पण यूट्यूबला चॅनल आहे, असं आहे तसं आहे, तर तुम्हाला स्पॉन्सरशिप मिळणार नाही. तुम्हाला आधी तुमचं चॅनल ग्रो करावं लागणार, म्हणजेच तुम्हाला आधी भरपूर अशी मेहनत घ्यावी लागेल तुमच्या चॅनलवर, आणि त्याच्यानंतरच तुमचं जे आहे ड्रीम आहे स्पॉन्सरशिपसाठी किंवा पैसे कमवण्याचं साधन तेव्हा ते पूर्ण होणार आहे. आणि कॉलिंगचं मी सांगितलेलं आहे की माझ्या गावात होतं म्हणून मला भेटलेलं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या इथं फायनान्स वगैरे असतील तिथं थोडंसं सर्च करा आणि तुम्हालासुद्धा जॉब मिळणार 100% मी सांगते. परंतु तुमचीसुद्धा करायची तयारी पाहिजे आणि घरच्यांचासुद्धा सपोर्ट हवा आहे, तेव्हाच तुम्ही काही करू शकाल. नाही तर बघ, तुमची इच्छा आहे आणि घरच्याची नाही आहे आणि वाटतं तितकं स्पॉन्सरशिप सोपी नाही आहे. तुम्हाला सांगते की म्हणजे एवढे मोठे प्रोडक्ट ते म्हणजे सील ऑन करणं, त्याच्यानंतर ते प्रोडक्टविषयी पूर्ण माहिती घेणं, नंतर तो व्हिडिओ शूट करणं, नंतर त्याची एडिटिंग करणं, एडिटिंग झाल्यानंतर आधी त्या कंपनीवाल्यांना तो आपल्याला व्हिडिओ पाठवावा लागतो. ते डिसाईड करतात की कुठं थंबनेल पाहिजे, कुठं काय पाहिजे, कुठं काय पाहिजे. आणि कधीकधी असं होतं की अपलोड व्हिडिओ झाल्यानंतरसुद्धा तो डिलीट मारावा लागतो आणि पुन्हा व्हिडिओ शूट करावा लागतो. तर त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असणार की स्पॉन्सरशिप करणं सोपी आहे, तर स्पॉन्सरशिप करणंसुद्धा सोपी नाही आहे. म्हणजे एका शूटसाठी किती मेहनत घ्यावं लागते ना हे आम्हालाच माहिती आहे. तर तुम्हालासुद्धा स्पॉन्सरशिप करायची असेल तर नक्कीच करा, परंतु त्याच्यासाठी 2-3 अकाउंट उघडा सोशल मीडियावर आणि सगळे इकडं मेहनत करा. आधी तुम्हाला सक्सेसच्या मागं लावा लागेल आणि नंतर सक्सेस तुमच्या मागं लागेल, लक्षात असू द्या. आणि एकाच दिवशी कोणी सोशल मीडियावर व्हायरल होऊ शकत नाही, त्याच्यासाठी भरपूर दिवसाचा परिश्रम असते, मेहनत असते. कारण आम्ही टिकटॉकवर भरपूर मेहनत केली, भरपूर लोकांच्या शिव्या खाल्ल्या, वाईट कमेंट खाल्ल्या, आणि आज कुठं आम्ही कुठंतरी स्वतःचं अस्तित्व करत आहोत, छोटं का होईना पण ओळख निर्माण केलेली आहे. तर प्रत्येक लेडीजला आणि गृहिणीला माझं बेस्ट ऑफ लक आहे. अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल तर मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेन. आणि मी आता हे मनात धरते की तुमचा जो गैरसमज होता म्हणजे स्पॉन्सरशिपविषयी, तर तो दूर झाला असेल. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या मनात अजूनही काही डाऊट राहिले असतील तर तुम्ही मला कमेंट करा, मी त्याच्याविषयीसुद्धा व्हिडिओ लवकरच बनवून घेणार आहे. तर भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मजेत राहा आणि हो, बाय बाय.